हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे। तुम्ही आतापर्यंत मी बनवलेले माकळ्या मसाला, माकळ्या किमा किंवा स्टफ माकळ्यांची रेसिपी तर बघितलीच असेल। पण आज मी तुम्हाला हे बघा, ह्या नळ माकळ्या आहेत ना, ह्या अगदी हॉटेल स्टाईल कशा क्रिस्पी फ्राय करायच्या ती रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। माकळ्यांच्या रिंग्स क्रिस्पी फ्राय बनवण्यासाठी आपण ह्या 4 नळ माकळ्या घेतल्या आहेत। नंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा घरचा आगरी कोळी मसाला, चवीप्रमाणे मीठ, 1 लेमन यूज करणार आहोत, 1 अंड देखील घेतले, 1 चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीर पेस्ट, मैदा घेतला आहे पाव वाटी, तळायसाठी तेल आणि आपल्या ह्या रिंग्सला क्रिस्पी बनवण्यासाठी हे ब्रेड क्रम्स करून घेतलेत। आपला नॉर्मल ब्रेड आहे तोच मिक्सरला लावून हे ब्रेड क्रम्स केले आहेत। सर्वात आधी ह्या माकळ्यांच्या रिंग्स बनवण्यासाठी ही माकळी साफ कशी करायची ते मी दाखवते। हा डोक्याचा भाग आहे तो पूर्ण असा हा काढून घ्यायचा आहे। नंतर ह्याच्या आतमध्ये ना एक अशी प्लास्टिक सारखी स्ट्रिप असते, ही बघा, ही पण काढून घ्यायची आहे। ह्याच्यावरची स्किन आपण अशी काढून घेणार आहोत। अगदी इझिली ही निघते। अशाच पद्धतीने ह्या सर्व माकळ्या आपण अशा साफ करून घेणार आहोत। हे बघा, ह्या बघा, ह्या माकळ्या अशा आपण पूर्ण साफ करून घेतल्यात। आता हे बाजूचे हे याचे पंख आहेत ना, हे काढून घेऊया आपण। आता ह्याचे आपण रिंग्स करायचे आहेत। खूप बारीक नाही आणि खूप जाड पण नाही। हे बघा, मी दाखवते तुम्हाला। अशा पद्धतीने सर्व माकळ्यांचे हे रिंग्स आपण करून घेणार आहोत आणि लगेचच पाण्यात घालते हे मी। हे बघा, ह्या सर्व रिंग्स आहेत ना, आपण अशा बोलमध्ये काढून ह्या 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून ह्या बोलमध्ये काढून घेणार आहोत। हे बघा, सर्व रिंग्स आपण स्वच्छ धुवून घेतले आहेत। आता हे आलं लसूण मिरची कोथिंबीर पेस्ट ॲड करूया। नंतर हळद घेणार आहोत, थोडी, अर्धा चमचाच घ्यायची आहे। 1 चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला, चवीप्रमाणे मीठ। नंतर हा हाफ लेमन आहे, हा स्क्वीज करून घेऊया ह्याच्यावर। आता व्यवस्थित ह्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचे। ह्या माकळ्यांना व्यवस्थित आपण मॅरिनेट केल्यानंतर ह्याच्यात आपण 1 अंड फोडणार आहोत। नंतर ह्याच्यामध्ये आपण मैदा घालायचे, अगदी थोडंसंच पाणी घालूया, म्हणजे एक घट्टसर बॅटर होईल ना, असं आपल्याला तयार करायचे। हे बघा, व्यवस्थित आपल्या ह्या माकळ्या मॅरिनेट करून झाल्यात अंड आणि मैद्यामध्ये पण। हे बघा, ह्या मॅरिनेट केलेल्या रिंग्स आहेत ना, ह्या ब्रेड क्रम्स मध्ये आपण घालणार आहोत आणि ह्याला व्यवस्थित ह्या ब्रेड क्रम्सनी कोट करून घ्यायचे। हे बघा, अशा पद्धतीने सर्व रिंग्स मी कोट करून घेते। हे बघा, ह्या रिंग्स आपण व्यवस्थित ब्रेड क्रम्सनी कोट करून घेतल्यात आणि एका बाजूला तेल देखील गरम झालंय। आता एक एक करून ह्या रिंग्स आपण तेलावर सोडणार आहोत। गॅसची फ्लेम मीडियमवरच ठेवायची आहे हे रिंग्स फ्राय करताना। आता एक अर्ध्या मिनिटासाठी ह्या रिंग्स आपल्याला अशाच ठेवायच्या आहेत, थोड्याही हलवायच्या नाहीत।
1 मिनिटभर झाला. आता एक एक करून आपण ह्या रिंग्स पलटून घेणार आहोत. हे बघा अगदी गोल्डन ब्राऊन कलर आलाय. सारखा उलटपालट करायचा नाही, एकदाच त्याला आपण फ्राय करून घ्यायचं आणि पलटवायच्या आहेत. पुन्हा 1 मिनिटासाठी आपण ह्या रिंग्स अशाच फ्राय करून घेणार आहोत. हे बघा आणखीन 1 मिनिट झालाय. दुसरी बाजू पण दाखवते. अगदी व्यवस्थित फ्राय करून झाली आहे. आता एक एक करून ह्या पूर्ण आपण माकळ्यांच्या रिंग्स काढून घेणार आहोत. हे बघा एक एक करून सर्व रिंग्स आपण काढून घेतल्यात. आता अशाच पद्धतीने दुसऱ्या रिंग्स देखील आपण तेलामध्ये सोडणार आहोत. हे बघा ही सेकंड बॅच पण आपण टाकून घेऊया, ह्याच्यामध्ये तेलामध्ये सोडूया. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्या रिंग्स जेव्हा आपण तळतो ना थोडंसं लांब उभं राहायचं, कारण का ह्या माकळ्या आहेत ना तेलामध्ये थोड्या अशा ना उडतात, म्हणजे आपल्या तोंडावर वगैरे तेल यायला नको म्हणून. आता ह्या रिंग्स देखील आपण अगोदरच्या रिंग्स प्रमाणेच तळून घेणार आहोत. हे बघा आपली सेकंड बॅच पण तळून झाली आहे. आता ह्या माकळ्या पण आपण काढून घेणार आहोत. एक एक करून सर्व ह्या रिंग्स आपल्या फ्राय करून झाल्यात. आता ह्या फ्राय केलेल्या रिंग्स आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर आणि क्रिस्पी अशा आपल्या ह्या माकळ्यांच्या रिंग्स किंवा स्क्विड रिंग्स तयार झाल्या आहेत. तयार झालेल्या रिंग्स या आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या स्क्विड रिंग्सची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी स्टार्टर्स म्हणून ही रेसिपी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेल्या ह्या स्क्विड रिंग्स कशा झाल्यात ते. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या माकळ्यांच्या रिंग्स किंवा स्क्विड रिंग्सचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.